दंतवैद्यकीय क्षेत्रातील अचूक निदानासाठी अत्यंत आवश्यक असलेली अत्याधुनिक सिटी स्कॅन सुविधा आता सावंतवाडी शहरात उपलब्ध झाली आहे। एक्सप्लोअर डेंटल सिटी स्कॅन केंद्र आता कार्यान्वित झालं असून सावंतवाडीतील हे पहिलं सिटी स्कॅन केंद्र आहे। अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे रुग्णांना उपचारांसाठी शहराबाहेर जाण्याची गरज भासणार नाही। या सेंटरचा रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन संचालक डॉक्टर गजानन तार, डॉक्टर मलिका तार यांनी केलंय। या केंद्राचं उद्घाटन सावंतवाडी राजघराण्याचे युवराज लखमराजे सावंत भोसले यांच्या हस्ते झालं। यावेळी कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या। या उद्घाटन सोहळ्यास डॉक्टर अभिजित वझे, डॉक्टर सनी नाटेकर, डॉक्टर डांबरेकर, डॉक्टर विनय सूर्यवंशी, डॉक्टर प्रवीण मसूरकर, डॉक्टर स्नेहल गोवेकर, डॉक्टर सिद्धार्थ परब, डॉक्टर निलेश बाणावलीकर, डॉक्टर सुयोग माडगूट, डॉक्टर शरयू सावंत, डॉक्टर अपूर्वा पिंगुळकर यांच्यासह विनायक पारकर, नितीन पोकळे, संतोष चोडणकर, संतोष खानविलकर उपस्थित होते। गांधी चौक येथील तारा हॉटेल समोर दत्तात्रय निवास इमारत शॉप नंबर G231 9 ग्राउंड फ्लोअर इथं हे सेंटर सुरू झालंय। या केंद्रामध्ये केअर स्ट्रीम 8200 हे अत्याधुनिक मशीन बसवण्यात आलंय। याद्वारे हाय रिझोल्यूशन CBCT, OPG आणि लॅटरल सेफ रेडिओग्राफ यांसारख्या महत्त्वाच्या चाचण्या एकाच छताखाली उपलब्ध झाल्या। रुग्णांचा आणि डॉक्टरांचा वेळ वाचवण्यासाठी इथं रिपोर्टची डिजिटल डिलिव्हरी तात्काळ दिली जाते। अचूकता, जलद रिपोर्टिंग आणि रुग्णांचा आराम या त्रिसूत्रीवर आधारित हे केंद्र सावंतवाडी आणि परिसरातील दंतवैद्यांसाठी आणि रुग्णांसाठी एक वरदान ठरणार आहे। मुखाचा कॅन्सर निदानासाठी देखील हे सेंटर उपयुक्त आहे। विशेष म्हणजे रविवारी देखील या सेंटरमध्ये सुविधा दिली जाणार आहे। अधिक माहितीसाठी 70 30 82 57 62 या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय।